नमस्कार, मी शुभांगी गोडसे। माझ्या पोटभर किचनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। सत्यनारायणच्या पूजेला आपण प्रसादाला शिरा करतो, तसाही शिरा हा प्रकार झटपट होणारा आहे आणि सर्वांना आवडणारा पण आहे। पण आज नवरात्रीच्या निमित्ताने मी देवीला पाईनॅपल शिरा घेऊन आलेली आहे प्रसादासाठी। त्याचं आपण साहित्य बघूया। हे तूप आहे, हा रवा आहे आणि एक वाटी रव्याला पाऊणवाटी पाईनॅपल पल्प घेतला आहे। ही पाऊणवाटी साखर आहे। शिऱ्यात घालण्यासाठी पाईनॅपलचे पीसेस आहेत आणि ड्रायफ्रूटचे काप आहेत आणि हे डेकोरेशनला बदाम आणि काजू आणि हे पण पाईनॅपलचे मोठे तुकडे आहेत। आता आपण पाईनॅपल शिरा करण्यासाठी किचनकडे जाऊया। आपण पहिल्यांदा पॅनमध्ये रवा भाजून घेऊया। हे मी तूप घातलेलं आहे, त्याच्यात आपण रवा घालून भाजून घेऊया। आपण आता रवा भाजतोय आणि एकीकडे मी गरम पाणी करत ठेवलंय, म्हणजे रवा भाजत आला की आपण गरम पाणी घालून शिजवून घेऊया। आता हा तांबूस रंगावर भाजून झालेला आहे। आता आपण पाणी ठेवलेलं आहे ते गरम पाणी घालून शिजवून घेऊया। थोडं पातळ झालं तरीसुद्धा चालतं, ते पुन्हा घट्ट होतं। म्हणून थोडं जास्त पाणी घातलं की मऊसर शिरा छान शिजेल। आता आपण झाकण ठेवून एक वाफ देऊया। आता वाफ आली का बघूया। छान शिजलाय। आता छान शिजलाय। आता आपण साखर घालून घेऊया। साखर पाऊण वाटीच घेतलेली आहे कारण अननसाचा पल्प गोडच असतो। आता साखर विरघळलेली आहे। आता आपण पाईनॅपलचा पल्प घालून घेऊया। आता छान पैकी पिवळा रंग येईल पाईनॅपल पल्पचा।
आता छान रंग आलेला आहे, सगळीकडे सारखा लागलेला आहे। आता आपण पाइनॅपलचे पीसेस घालून घेऊया, म्हणजे अगदी रियल चव मिळेल। आणि ड्रायफ्रूटचे पीसेस पण घालून घेऊया। आता आपण एक वाफ काढून घेऊया, म्हणजे एकदम रेडी होईल। आता वाफ देऊन झालेली आहे, आता आपण बघूया। वा, काय मस्त सुगंध सुटलाय। आता वरून आपण तूप सोडायचंच आहे। आता हा शिरा तयार झालेला आहे, आता आपण सर्व करण्यासाठी डेकोरेशन करून घेऊया। आता आपण शिऱ्याला जरा डेकोरेशन करूया, मध्ये आपण चेरी लावूया आणि मग पाइनॅपल बाजूने ठेवूया। आता काजू लावूया साईडने, या पाइनॅपल शिऱ्यामध्ये वेलची पावडर नाही घातली तरी चालते, कारण पाइनॅपलचा वासच इतका छान येतो। हा झाला आपला प्रसादाचा पाइनॅपल शिरा तयार। झाला की नाही पाइनॅपल शिरा? तुम्हाला जर आणखीन रंग हवा असेल तर त्याच्यात केशर घाला, म्हणजे छान रंग येईल। कसा वाटला माझा हा पाइनॅपल शिरा? आवडला ना? मग या नवरात्रीच्या 9 दिवसात एकदा तरी नक्की करून बघा, आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा। लाईक करा, शेअर करा, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।